काय नाही, म्या असंच इकडे फिरत फिरत इकडून. गबस, सगळ्यात तवी ठाऊक आहे तमसनी. चोरटी कुठली? अवतायसा. तुमच्यासाठी तर खबरा गोळा करत असते म्या. तायसा, मला एक कोड पडलं, विचारू का? काय? बघा की म्हणजे तुम्ही कोणी आयुष्यात कधी देवाऱ्याचं तोंड बघितलं नाही का? पोती पुरण कधी हातात घेतलं नाही? तरी बी तुम्हासनी महाभारत कृष्ण हे समद समद कसं काय माहिती हो? संदे शिकल तो टिकल जाणत आहे की नाही? हे बघ, जेलात की नाही कैदी सुधारावत म्हणून त्यांच्यासाठी रामायण महाभारत पारायण ते काय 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 करतात तिथं हे सगळं शिकलोय बघा मी. पण समद उलट शिकलायसा बघा. लई डेंजर सुधारलायसा बाबा. काय काय नाही काय नाही काय नाही चुकलं माझं सोडा की. अरे चुकलं नाही, एकदम बराबर बोललीस तू. आज आमची स्तुती केली आज. बाज बोलायचा. बाकी काय बी म्हणा, हलकटपणा तुमचा नाद नाही करायचा. आपण हलकट आहोत हे जरी आपल्याला माहित असलं तरी समोरचं आपल्याला हलकट म्हणलं ना तर माणसाला राग येतो. कळलं का? फळट आहे ना तो कमी कर आधी, नाही तर त्या जिजाच्या आधी तुझ्या तिरडीचं बांबू गोळा करायला सांगेन पप्याला. कळलं का? हे अजून हितच. चंदे काय ताई सा, जरा बादलीत ना पाणी आण ग पटकन. पाणी आण. निर्लज्ज बाई ग तू. अजून हिताच जातोय, काय मुहूर्त बघून निघणार आहेस काय? डोळ वाटून काय बघायलीस? डोळ काढून हातात देईन. चल निघ. चंदे ही जागा अपवित्र झाल्या बघ. पाणी टाकून स्वच्छ धुवून घे बाई. तुझी काळी सावली परत आमच्या घरावर पाडू नकास. तलेग साठी मी माझ्या घरातल्यांसंगड वाद घातला आणि तुम्ही मला फसवायला निघाले वय. न पुढं मला तुमचं तोंड बी बघायचं नाही. हे काय तुम्ही बघून घ्या.
तैयारी। आता काय करशील? आता तू वाचणार नाहीस। तुझा आवाज त्या रानापदर पोहोचायच्या तुझा गळा चिरून टाकेन। काय झालं? वरडणार नाहीस? ए बोलवणार नाहीस नवऱ्याला? नवरा बघायला लागलाय वरनं। येणार नाही काय मदतीला? बदलला आपला विचार, बदलला। काळजी करू नको। आधी नवरेपणाचा अधिकार गाजवी आणि मग तुझा गळा चिरून तुला डायरेक्ट ठगात पाठवीन। एक आठवड उचल आणि सरपंचांना सांगतो गावातून बाहेर हो। तुम्ही माझ्यासकट खोट बोललायसा, मला फसवलायसा। तुम्ही या गावात नाही राहायला पाहिजे। जायला पाहिजे हाकला राहिला। बरोबर आहे, बरोबर आहे। आमच्या साध्या बोळ्या रानाला तू फसवलं, निघित नसा निघ। अरे कुठं फिरशील हे पाप? मालक नाही हे जाणे जर डोसक्यात दांडू घालेन। तुझी लायक काय काही करायची? तू आमच्या रानाला फसवलेस, चल निघित ना। हा माझ्या आई समान वहिनीवर तू हात उगारलास, माझ्या भावाचा अपमान केलास, तुला आमच्या गावात राहायचा अधिकार नाही। वय हे बरोबर आहे, जगाच्या पाठीवर जाऊन कुठे मी भीक माग, पण हिथं या गावात राहायचं नाही। एकदम बरोबर केलास। हकला तिला, हकला हकला हकला। चल रे चालते हो, चल चल इथं निघ लवकर गावात, ना चालते हो। ए उठ गा। वहिनी साहब, वहिनी साहब वाचवा मला।
ए अरे मारा इला अरे मारा अरे क्या दगड़ अरे मारा दगड़ ए जा जा इधर आ बाईने राणाला बरबादच केला असता पाक नंदिता तू राणा दलाने आपल्या घराला वाचवलंस नाही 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 सूरज नुसतं राणा आणि घर नव अख्ख्या गावाला वाचवलं माझ्या तायडीनं वहिनी साहेब तुमचं उपकार आमचं गाव कधी बी विसरणार नाही बघा तुम्ही आपल्या गावचं तारण राहायचं बघा वहिनी तुम्ही खरंच महान आहे सा सरपंच या नात्यानं तुम्हाला थोरल्या सुन बाई हा मान देतो आम्ही वहिनी साहेबांचा ए नंदुडे करा करा वा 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 काय करा लागेल करा आमचा जय जयकार करा वा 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 जय जयकार करा करा आमचा जय जयकार ए उठ उठ कसला जय जयकार उठ कशाला उठवलं सांगस मी अरे अख्खा गाव आमचा जय जयकार करत होत आत्ता आत्ता आम्ही भाषण ठोकणारच होतो तू मध्ये आडवा आलास अरे अख्ख्या गावाच्या तारणहार झालतो आम्ही एवढं सोपं वाटलं तुला ते आणि खरंच तारणहार व्हायचं असेल का नाही तर असं काहीतरी कर की अख्ख्या गावाला तुझं महत्व समजावं नुसती अशी स्वप्न भंग काय होत नसते एकदा त्या जिजाला हाकलं की नाही की आम्ही या गावच्या तारणहार होणार हा अरे उठ की आम्ही काय आम्ही काय सांगतो ऐक की जरा एकदा का त्या जिजाला गावात हाकलं की नाही की आम्ही या गावच्या तारणहार होणार ती जाणार आहे का अशी लय चिवट बाई आहे ती मग आम्ही डब्बल चिवट आहे रामसनी खात्री आहे तो श्रीहरी तिला या गावात नसं दरादरा वडत नेणार बघ राणाला घेऊन जाऊ देईल काय बी बोलायचं झोप गप जाण्यास तुला आमचं काही कौतुकच नाही ए सर त्याचं कुत्रे गत हाल करतो बघ तुझं लय उड्या मारत होतीस ना आता दाखवतो या श्रीहरीचा हिसका चाल ए तरल चाल नाहीतर अशी कंबरड्यात लात घालीन का नाही तुझी आई माय आठवलं आता हा श्रीहरी ठरवल तेच तुझं आयुष्य तुझ्या मदतीला कोण बी धावून येणार नाही ना बरकत ना राणा चाल सरळ चालायला येत नाही आता तुझी चाल कशी सरळ करतो बघ काळजी करू नका मी आलोय हे सोडणार नाही मी कुणाला तुम्हाला दोघांनी मी मारून टाकेन
सोडणार नाही मी कुणाला, सोडणार नाही मी, परत येईन मारून टाकेन तुम्हाला, सोडणार नाही मी, अरे तुझ्यात सोडणार नाही. मारते कसे पाहिजे, लागते की आऊ लागते की मारू तुम्हाला, वाटवायला येणार नव्हतं का, मग काय आलोस, मी फसवलं नव्हतं तुला, माझं तोंड मी बघायचं नव्हतं तुला, मारते कसं पाहिजे आलास. ते माझ्या मनानं मला सांगितलं की तुम्ही फसवणारातलं नाही सा, आणि फसवायचं असत तर तुम्ही खोटी शपथ घेतली असती की, पण तुम्ही नाही घेतली. आता तुम्ही फसवण्यातला नाही सर, तर मग मी तरी गप कसा बसू, माझ्याकडे तुम्हाला वाचवण्यापर्यंत दुसरा पर्याय काय बी नव्हता बघा, म्हणून मग ते. पण तरी बी माझ्या मनामध्ये एक प्रश्न आहे बघा, त्यावरनच ठरल आपली दोस्ती टिकणार आहे का नाही. कुठला प्रश्न, खरंच तुमचं लगीन झालंय काय, आणि कुणा संगड झालंय हे बघा, खरं खरं सांगायचं काय.